आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर कार सर्व्हिस। मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज। पत्ता कार क्राफ्ट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड, प्लॉट नंबर 21, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम, सावंतवाडी। आजच अपॉइंटमेंट बुक करा। कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण साद लाईव्ह दरवर्षी कोकणातल्या विविध क्षेत्रात महत्त्वपूर्ण योगदान देणाऱ्या व्यक्तिमत्वांना सर्वोच्च अशा कोकण रत्न पुरस्काराने सन्मानित करतं। या वर्षीचे या पुरस्काराचे मानकरी ठरलेत बांबू क्रांती करणारे कॉनबॅकचे संचालक मोहन होडावडेकर। मान्यवरांच्या उपस्थितीत कोकण साद लाईव्हच्या 12व्या वर्धापन दिनाचं औचित्य साधत त्यांना सन्मानित करण्यात आलं। कोकण साद लाईव्ह दरवर्षी आपल्या वर्धापन दिनी सर्वोच्च सन्मान अर्थात कोकण रत्न पुरस्काराची घोषणा करते। कोकण भूमीला अभिमान वाटावा अशा व्यक्तिमत्वांचा गौरव केला जातो। विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करून कोकणचं नाव उंचावणाऱ्या आणि समाजासाठी प्रेरणास्थान ठरलेल्या एका मान्यवर व्यक्तीला दरवर्षी प्रदान केला जातो। या वर्षीचे मानकरी होते बांबू क्रांती करणारे कॉनबॅकचे संचालक मोहन होडावडेकर। कोकणातील नैसर्गिक संपत्ती आणि गावोगावी शेतबांधावर असलेल्या बांबू या हरित संपत्तीचं महत्त्व ओळखून त्यांनी संशोधन केलं। आपल्या अथक परिश्रमाने बांबूला राष्ट्रीयच नव्हे तर आंतरराष्ट्रीय स्तरावर हिरवं सोनं अशी ओळख प्राप्त केली। देश विदेशात बांबू क्रांती घडवणारा उद्योजक म्हणून कोकणचं नाव उज्ज्वल केलं। बांबूवर वेगवेगळे प्रयोग केलेत। बांबू कृषी पर्यटन या अभिनव संकल्पनेतून पर्यावरण, पर्यटन आणि ग्रामीण अर्थव्यवस्थेचा सुंदर संगम घडवून आणला। ग्रामीण युवकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध केल्यात, महिलांना स्वावलंबनाचा मार्ग खुला झाला आणि शाश्वत विकासाचं आदर्श मॉडेल उभं राहिलं। बांबू क्षेत्रातील या अतुलनीय कार्यगौरवाबद्दल आणि कोकणच्या नावाला जागतिक व्यासपीठावर सन्मान मिळवून दिल्याबद्दल मोहन होडावडेकर यांना अत्यंत प्रतिष्ठेचा कोकण रत्न पुरस्कार आमदार दीपक केसरकर यांच्या हस्ते सन्मानपूर्वक प्रदान करण्यात आला। यावेळी व्यासपीठावर कोकण साद लाईव्हचे संपादक संचालक संजय ढवळीकर, माजी आमदार वैभव नाईक, मुख्यमंत्र्यांचे माजी माहिती अधिकारी सतीश पाटणकर, भैरी भवानी प्रतिष्ठानचे अध्यक्ष अतुल रावराणे, कोकण साद लाईव्हचे संपादक संदीप देसाई उपस्थित होते। हा पुरस्कार खरं तर माझा पुरस्कार नाहीच आहे। हा पुरस्कार एका क्षुल्लक काडीचा पुरस्कार आहे, ज्याला आपल्याकडे असं ज्याला इन्फिरियर म्हणतात, टाकाऊ म्हणतात, अशा बांबू ह्या काडीचा पुरस्कार आहे। आपल्याकडेच नव्हे तर ह्या देशामध्ये सुद्धा त्याला त्याच पद्धतीने बघितलं जातं। अशा या क्षुल्लक काडीचा, जी काडी केवळ आधाराची नाही, जी काडी खऱ्या अर्थानं शाश्वत विकासाची आहे, जी काडी खऱ्या अर्थानं हातानं काम देणारी आहे, महिलांना स्वावलंबनाचा आधार देणारी आहे, कारागिराला आपली कला निर्माण करणारी काडी आहे। आणि अशा या काडीच्या सन्मानाचा हा आजचा आपण योग जुळून आणला, त्याबद्दल मी आपला आभारी आहे।